नमस्कार, वैशालीच रेसिपीमध्ये सर्व खवयांचं खूप खूप स्वागत। नवरात्रीच्या उपवासानिमित्त आज आपण बनवतोय भगरीच्या पिठाचे कुरकुरीत मेदूवडे। तर लगेच आता या मेदूवड्यांसाठी काय काय साहित्य लागेल ते पाहूया। इथे मी 1 कप भगर घेतली आहे आणि 2 टेबलस्पून साबुदाणा। तर हा साबुदाणा आता आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचा आहे। तर त्यासाठी मी एक गॅसवर कढई ठेवली आहे। तर हा साबुदाणा यामध्ये घालूया आणि मंद गॅसवर याला 2 ते 3 मिनिट आपण भाजून घेणार आहोत। भगर मात्र आपण तशीच वापरणार आहोत। साबुदाण्याचं नंतर आपण पीठ करणार आहोत। पिठामुळे साबुदाण्याच्या पिठामुळे हे भगरीचे मेदूवडे छान आतून सॉफ्ट होतात आणि भगरीमुळे बाहेरून कुरकुरीत होतात। तर आता मी या साबुदाण्याला 2-3 मिनिट भाजून घेतलंय। तर हा आपण आता खाली काढून घेऊया। फार ह्याला भाजलं नाही, हलकसच भाजून घेतलंय। तर आता हा खाली काढून घ्यायचा आहे आणि ह्याला थंड करून घ्यायचंय। आता साबुदाणा थंड झाला आहे तर या मिक्सरच्या पॉटमध्ये घालूया आणि ह्याला थोडंसं फिरून घेऊया। आणि साबुदाणा थोडा फिरून घेतल्यानंतर यामध्येच आपल्याला भगर घालायची आहे आणि ती पण फिरून घ्यायची आहे। आता मी इथे भगर आणि साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतलंय। फार जाडही केलं नाही आणि फार बारीकही नाही, असं बारीक रव्याप्रमाणे ह्याचं पीठ तयार करून घेतलंय। तर आपल्याला असंच पीठ पाहिजे। आता याशिवाय आपल्याला लागणार आहे 2 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतल्या आहेत, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ लागणार आहे। 1 टेबलस्पून मी इथे ओलं खोबरं घेतलंय। तुम्ही या जागी इथे सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता, यामुळे टेस्ट खूप छान येते वड्यांना। 1 छोटा चमचा तेल, शेंगदाण्याचं तेल वापरलं आहे, तुम्ही या जागी तूप पण घेऊ शकता। आणि 1 मोठा बटाटा मी उकडून घेतलाय। याशिवाय आपल्याला 1 कप ताक लागणार आहे। आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे। तर यामध्ये आधी 1 चमचा तेल घालूया। आता यामध्ये पाणी घालायचंय। तर पाणी मी 1 कपापेक्षा थोडंसं कमी म्हणजे पाऊण कप पाणी यामध्ये घातलं आहे। आणि लगेच यामध्ये ताक घालायचंय। आता यामध्ये जिरे घालूया, ही कट केलेली मिरची घालायची आहे, ओलं खोबरं घालायचंय आणि हे मीठ घालायचंय चवीनुसार। यामध्ये आता लगेच आपण हे तयार केलेलं भगरीचं आणि साबुदाण्याचं पीठ घालणार आहोत। गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि हे पीठ चांगलं ढवळून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय। सुरुवातीला तुम्हाला हे पीठ पातळ वाटेल, पण आपण जसं जसं ह्याला शिजवत जातो तसं ते आळून येतं। 1-2 मिनिटच आपण याला गॅसवर ठेवणार आहोत। जसं जसं हलवत जाऊ तसं पीठ आळून येतं। आता या पिठामध्ये मी जो बटाटा उकडून घेतला होता तो किसून घेतलाय, तर तो घातलाय। तर आता सर्व आपण एकत्र करून घेऊया। सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे। बटाट्यामुळे छान बाइंडिंग येतं आणि वडे छान क्रिस्पी होतात। आता मिश्रण व्यवस्थित एकत्र झालेलं आहे। तर गॅस बंद करूया आणि यावर 5 मिनिटासाठी झाकण ठेवूया। आता 5 मिनिट झालेली आहेत। तर झाकण काढूया आणि हे मिश्रण खाली काढून घ्यायचंय आणि थंड करून घ्यायचंय। मिश्रण आता थंड झालंय तर हाताला थोडंसं मी 1 चमचा छोटा तेल लावून घेतलंय आणि छान आता मळून घ्यायचंय याला। तुम्ही जितकं चांगलं मळाल तितके वडे छान होतात। असं छान सॉफ्ट पीठ तयार झालेलं आहे। तर यातून 1 गोळा घ्यायचा आहे। तुम्हाला ज्या साईजचे मेदूवडे पाहिजेत त्यानुसार गोळा घ्यायचा आहे आणि हातावर गोल गोल फिरून घ्यायचंय आणि नंतर असं हाताने चपटं करायचं आहे आणि मध्ये 1 छिद्र करायचंय, होल करायचंय। व्यवस्थित हाताने गोल आकार देऊन घेऊया। तर असा वडा हा तयार झालेला आहे। तर आपण अजून एक करूया। तुम्हाला जर पीठ थोडं घट्ट वाटलं तर यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता। पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं आणि असा सॉफ्ट गोळा तयार करून घ्यायचा। दुसरा गोळा पण मी छान हातावर मळून घेतलाय। तर याला आता हाताने असं चपटं करायचंय आणि मध्ये बोटाच्या साहाय्याने याला छिद्र करायचंय
व्यवस्थित झालं नाही तर उलटं करून छिद्र व्यवस्थित करून घ्यायचे. थोडंसं हाताला वाटल्यास तेल लावून घ्यायचं म्हणजे होल करायला सोपं जातं. तर हा दुसरा पण मी तयार करून घेतलाय. तर असे बाकीचे पण तयार करून घेते. तर मी इथे सध्यापुरते हे 7 वडे तयार करून घेतलेत. तर आता हे आपल्याला तळून घ्यायचेत. गॅसवर एका कढईत मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तर गरम झालंय का पाहूया. तर झालेलं आहे. यासाठी कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि मग गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची. आता यामध्ये मी सुरुवातीला 3 मेदूवडे घालतीये आणि मीडियम गॅसवरच हे तळून घ्यायचे आहेत. फार लो फ्लेम ठेवायची नाही. मीडियम टू हाय फ्लेम ठेवून हे तळून घ्यायचेत. आणि 1-2 मिनिट याला हात लावायचा नाही. आता 2 मिनिट झालेली आहेत. तर आपण हे पलटून घेऊया आणि छान लाईट गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेऊया. आणखी थोडं थांबूया. थोडंसं तळून घ्यायचंय. हे मेदूवडे खूप झटपट तयार होतात. भगर आमटी किंवा साबुदाण्याच्या खिचडीचा तुम्हाला कंटाळा आला असेल तर अगदी करायला सोपे आहेत आणि खायलाही तेवढेच कुरकुरीत मस्त लागतात. नुसत्या चटणीसोबत खायला सुद्धा खूप छान लागतात. आता हे आपले तळून झाले आहेत. छान लाईट गोल्डन कलर आलेला आहे. तर काढून घेऊया. सुरेख रंग आलेला आहे आणि आकार पण खूप छान दिसतोय. तर आपले वडे इथे तळून झालेत. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आता अशाच प्रकारे बाकीचे पण तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी उरलेले 4 वडे घातले आहेत. तर लाईट गोल्डन कलर आलेला आहे. तर आपण हे पण काढून घेऊया. यासोबत आता आपण चटणी करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे ओल्या नारळाचे काप करून घेतलेत. तर हे अर्धा कप आहेत. तर आता यामध्ये पाव कपपेक्षा थोडेसे कमी मी शेंगदाणे घातलेत. तर हे शेंगदाणे मी गॅसवर थोडे भाजून घेतलेत. यामध्ये आता 4 हिरव्या मिरच्या घालूया. ह्याचे पण काप करून घेतलेत. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा मी इथे साखर घातली आहे. अर्धा चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. आणि आता झाकण लावून हे आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. थोडंसं फिरवून झालं की यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपल्या गरजेनुसार जशी चटणी हवी आहे पातळ घट्ट त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे आणि परत याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी चटणी तयार करून घेतली आहे. तर या बाउलमध्ये काढूया. यावरून तुम्ही तेल आणि जिऱ्याची फोडणी पण करून घालू शकता. पण मी प्लेनच ठेवते. तर आपली चटणीसुद्धा आता तयार आहे. तर आपले उपवासाचे भगरीच्या पिठाचे मेदूवडे आता तयार आहेत. अजिबात तेलकट होत नाहीत. चवीला खूप छान लागतात. एक तोडून पाहूया. एकदम मस्त झालेला आहे. बाहेरून क्रिस्पी तर आतून तेवढाच सॉफ्ट आहे. तर जरूर करून पहा आणि केल्यावर तुमच्या प्रतिक्रिया पण मला अवश्य कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर पण जरूर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण करायला विसरू नका. आणि बाजूला जी बेल आयकॉन आहे त्यावरही प्रेस करा म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटणार आहोत अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.